नमस्कार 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 दोस्तो, मी जितेंद्र जोशी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो एका नव्या कोऱ्या अनोख्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे तुफान आलया. हे नाव ऐकल्यासारखं वाटतंय ना? थोडीशी गॅप पडली परंतु मी पुन्हा एकदा आलोय. तर का आलोय दोस्तो? आज मी तुमच्या समोर आलोय कारण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, एक कहाणी, एक खास कहाणी जी सध्या आपल्या महाराष्ट्रात घडते, आपल्या मराठी मातीत घडते. काय नाही आहे या कहाणीत? संघर्ष आहे, त्याग आहे, जिद्द आहे, पराजय आहे, परंतु विजय सुद्धा आहे. कारण ही जी कहाणी आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रात करोडोंच्या संख्येने बसलेल्या एका खास वर्गाची. एक असा वर्ग ज्याच्याशी आपलं खूप जवळचं नातं आहे. म्हणजे सकाळचा गरमागरम चहा, मग नाश्त्यातले पोहे, पावसातली ताजी गरम भजी, आपल्या ताटातलं पिठलं, भाकरी, भात, आमटी, ठेचा, लोणचं, पापड, कोशिंबीर यापैकी एकही गोष्ट ज्यांच्याशिवाय, ज्यांच्या विना आपल्याला मिळूच शकत नाही, असा हा वर्ग आहे. आपल्या सर्वांच्या परिचयाचा, आपुलकीचा, जिव्हाळ्याचा हा वर्ग म्हणजे शेतकरी. तर लाखो वर्षांपूर्वी प्राण्यांची शिकार करत जंगलात भटकंती करत असलेल्या मानवाला एका चमत्काराचं दर्शन झालं. हा चमत्कार म्हणजे एक इवलंसं बीज, एक इवलासा दाणा मातीच्या कुशीत पडतो, माती त्याला मायेची ऊब देते, सूर्य त्याचा पिता होतो, आकाशाला पाझर फुटतो आणि पाहता पाहता अंकुर वाढू लागतो. बाळंतीण मातीच्या पोटातून तो बाहेर पडतो आणि आकाशाकडे बघत वाढत जातो. हिरव्या पानांचा, फुलांचा सोहळा रंगतो आणि बघता बघता एक दिवस एका इवल्याशा दाण्यातून उगवलेलं रोपटं 1000 दाण्यांना जन्म देतं. हाच तो चमत्कार. म्हणूनच तर आपल्या कलावंतांनी, कवींनी सतत शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या व्यवसायाकडे फक्त एक व्यवसाय म्हणून न पाहता समाजानं त्याला एक विशेष प्रतिष्ठा दिली, मान दिला. अन्नदाता, पोशिंदा, बळीराजा अशी अनेक विशेषणं शेतकऱ्याच्या पुढे आपला समाज लावत असतो. परंतु आजच्या सध्याच्या काळात शेतकऱ्यांची नक्की काय परिस्थिती आहे? जी प्रतिष्ठा, जो मान समाजानं या व्यवसायाला दिलेला आहे, त्यानं शेतकऱ्याचं जीवन सुखी झालं आहे का? शेती तशी जर पाहिली तर एक सट्टा आहे. माझ्या हिशोबाप्रमाणे एक आपण जुगार खेळल्यासारखी शेती. आज एकही शेतकरी शाश्वत पद्धतीने एकही शेती करीत नाही. पेरायचं आता हे पेरून दिलं, येईल नाही येईल याचं माहीत नाही, याच्यातून किती पैसे मिळणार हे पण माहीत नाही, आणि काय करायचं ते पण माहीत नाही. एक अडचण आली का तिकडे दुसरी अडचण, ती आली का तिकडे एक अडचण येते. काय ना काय राहतच खड्डा. खड्डा भरून निघत नाही, शेतकऱ्याचा खड्डा नाही भरून निघत. शेतकऱ्याला मार्केटमध्ये कवडीची किंमत राहत नाही. तो अक्षरशः गुलाम बनून त्याच्या मालाजवळ बसतो. अन्नदाता म्हणतात तुम्ही, आणि त्याची बाजारात गेल्यावर ही अवस्था. आज माझी स्वतःची परिस्थिती जर किराणावाला उधार आहे, खतावाला उधार आहे, बी भरण्यावाला उधार आहे. ज्यावेळेस असं म्हणजे आता पोरं, आता आमच्या शाळेत पोरं जात्या, ते जर म्हणले मला नवं दप्तर घ्यायचं, नवी पिशवी घ्यायची, नवी टिफिन घ्यायची, तरी आपण ते देऊ शकत नाही त्यांना. ते म्हणजे आज त्यावेळेस असं वाटतं आपण काय करतोय, कशा करतो, आपण कोणासाठी करू राहिलो. दुःख काय सांगावं, याचा परिणाम सुद्धा सांगा वाटत नाही. इतकं भयानक दुःख आहे शेतकऱ्याला. पण त्याला नाही वेळाच आहे. 4 माणसं बसल्यानंतर नेहमी ज्याला दुःख वाटीत करू, आणि कोणाला वाटीत दुःख, तुम्ही दुःख बरं दुःख वाटलं बी तर कोण त्याचा मोबदला देणार आहे? शेतीत असं कंटाळा वाटतो की मूर्खपणा आहे. आपण जो खेती करतोय ना, ह्या मूर्खपणा आहे आमचा. कुठेही छेडच होतो, काही होत नाही. असं वाटतं की बस आता खेती विकावी आणि मुलाला लागे तर झाडू मारायची नोकरी लावून द्यायची, त्याला तरी महिन्याचे महिने पगार येईल आणि तो सुखी राहील, आणि आपण कुठं तरी खड्डे खांदावी असंच वाटतं माणसाला. शेतकऱ्याच्या पोटीच्या जन्माला आला ना, तो श्राप म्हणूनच आला असं माझं तरी मत आहे. मी एकदम 100% सांगतो या बाबतीला. कसं
साऱ्या परिस्थिती तोंड देत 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 जिरे ती डोके टाकायचंच काम आहे त्याला. म्हणजे लोक जरी म्हणतात ना शेतकरी बळीराजा आहे, अन्नदाता आहे, हे फक्त पुस्तकातलं किंवा हे फक्त म्हणण्यापुरतं राहत आहे. हे वास्तविक तसं काहीच नाही. शेतकरी म्हणजे बळी देणारा राजा आहे तो. ज्याला बळी द्यायचं राहतं तो बळीराजा. म्हणजे तो राजा नाही, तर त्याला बळी द्यायचं आहे. त्याला कुठे प्रत्येक ठिकाणी त्याला बळी दिला जातो. तर दोस्तो, आपला हा अन्नदाता, पोशिंदा, बळीराजा आज निराशेच्या गर्तेत अडकलेला आहे. कधी भरपूर पैसे मोजून मोठ्या आशेनं पेरलेलं बियाणंच खराब निघतं, कधी नको तेव्हा वैऱ्यासारखा पाऊस कोसळतो, आणि कधी चातकासारखी वाट बघूनही एक थेंबही पाऊस पडत नाही. कधी उभ्या पिकावर किडींचा हल्ला होऊन हातातुंडाशी आलेला घास हिसकावून घेतला जातो. खतांवर, कीटकनाशकांवर अफाट खर्च करूनही पदरात काहीच पडत नाही, आणि योगायोगानं सगळं ठीक पार पडलंच तर मार्केट कधी कोसळेल आणि हाती 1.5 दमडीसुद्धा उरेल की नाही याची टांगती तलवार नेहमीच या शेतकऱ्याच्या डोक्यावर असते. हे म्हणजे एकाच वेळी रावणाच्या 10 तोंडांशी एकट्यानं लढण्यासारखं आहे. तुम्ही एक प्रश्न सोडवला की 9 तयार असतात, आणि 9च्या 9 सोडवले तरी एक उरतोच की. या अशा अंधारात एक तरी पणती तेवते आहे का? काही आशा आहे? बघूया. गोष्ट फार जुनी नाहीये आणि कुणा एका मोठ्या धनाढ्य शेतकऱ्याची सुद्धा नाहीये. गोष्ट आहे एका कर्जग्रस्त अल्पभूधारक शेतकऱ्याची आणि त्याच्या काही साथीदारांची. साल 2004 मध्ये एका निर्यातदारासाठी द्राक्षाच्या पॅकिंगच्या कामात मजुरी करताना नाशिकच्या या छोट्या शेतकऱ्याच्या मनात एका कल्पनेने जन्म घेतला. जे काही आम्ही केलं ते महिनाभराचं काम, एक व्यक्तिगत पातळीवर मला त्या द्राक्ष निर्यातीमध्ये संधी आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला पण असं काही करू शकतो. तर ह्या अर्थाने मग माझ्या डोक्यामध्ये ती सगळी कल्पना तयार व्हायला लागली की आपणच स्वतः पुढच्या वर्षी द्राक्ष निर्यात का करू नयेत. पण 2 एकरच्या शेतीमध्ये ते शक्य नव्हतं, म्हणून 8-10 शेतकऱ्यांचा एक मी ग्रुप तयार केला आणि मग त्यातून द्राक्षाचं निर्यात करायची 2004ला पहिला प्रयत्न केला. छोट्या शेतकऱ्यांचा एक गट बनला आणि त्यांनी एकत्रितपणे आपला माल थेट युरोपमध्ये निर्यात केला. पुढच्या काळात अनेक संकटं येत गेली, पण छोट्या शेतकऱ्यांच्या या गटाने हार नाही मानली आणि हळूहळू यश मिळू लागलं. इतर शेतकरी सुद्धा गटात सामील होऊ लागले. गट मोठा झाला, निर्यात वाढू लागली, सगळं काही मस्त चालू होतं. पण 2010 साली संपूर्ण द्राक्ष इंडस्ट्रीवर एक मोठं संकट आलं. या गटातील शेतकऱ्यांनाही या संकटाचा सामना करावा लागला. युरोपियन युनियनने भारतातून आलेल्या सर्व द्राक्षांवर बंदी घातली आणि निर्यातीत फार मोठं नुकसान झालं. पण गटाच्या रूपात एकत्र आलेल्या या शेतकऱ्यांनी या संकटातून एक नवीन झेप घेण्याचा निर्णय घेतला. आता प्रश्न जो आहे तो आपला आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यालाच आपली ताकद तयार करावी लागेल. प्रश्न मोठा आहे तर तेवढी मोठी ताकद तयार करावी लागेल, हेच त्याचं उत्तर आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना गटात सामील करून एक शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यात आली, जिचं नाव होतं सह्याद्री. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवलेली एक कंपनी. जेव्हा शेतकरी एकत्र येत गेले तेव्हा सर्वांनाच एकजुटीचे फायदे दिसायला लागले. कुठलंही काम हे एकत्रित आल्याशिवाय सक्सेस होत नाही. आम्हाला कळालं का एकीचं बळ काय असतं ते. असंख्य उदाहरण आहे. साधी आम्ही सुरुवातीला एक गाडी घेतली खताची, जिची कॉस्ट मला वाटतं काहीतरी 340 रुपये होती ना, आपल्याला सांगितलं 340 रुपये पर बॅग होती. ती जर आम्ही 16 टन आणली ती आम्हाला 280 रुपयांना घरपोच आली. ज्या टायमाला ग्रुपचं गाडीचं खत आलं तर प्रत्येक पर बॅग मागं आज 50-60 रुपये प्रत्येक माणसाचे वाचले. द्राक्ष शेतीमध्ये जगभर वापरलं जाणारं नवीन तंत्रज्ञान या गटाने प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं, जेणेकरून मालाची गुणवत्ता सुधारता येईल. आम्ही एक शेड्यूल तयार केलं होतं. पाणी कसं द्यायचं, खत कसं द्यायचं, फवारणी कोणती करायची, त्यासाठी कोणती औषधं वापरायची, त्याचं काय प्रमाण असेल. कसं यांनी वेळोवेळी माहिती दिल्या आम्हाला. त्यांचं ऐकून मापात घट ठेवणे किंवा मोजून घट ठेवणे, मोजून काडी ठेवणे, खरडपासून काड्या मोजून ठेवणे
असं छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी सुद्धा, मोठ्या शेतकऱ्यांनी तर केलंच, पण छोट्या सुद्धा शेतकऱ्यांनी केलं. समोर येणाऱ्या अनेक संकटांना तोंड देत या छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी अखेर आंतरराष्ट्रीय बाजारात एक यशस्वी निर्यातदार म्हणून स्वतःची जागा मिळवली. अल्पभूधारक शेतकरी सुद्धा सुखी समाधानी झाले. माझ्याकडे 36 गुंठे फक्त द्राक्ष बाग आहे. बाहेर देशामध्ये माल जाऊ शकतो माझा. हे कधी म्हणजे माझ्या वडिलांना पण वाटलं नाही, माझ्या आईला पण वाटलं नाही की आपला मुलगा ज्यावेळेस शेती करायला लागला का बाहेर देशात माल जाईल. पण जेव्हा त्यांना कळलं की हा त्या ग्रुपसोबत आहे आणि ग्रुपमुळं माल गेला आहे, त्यांना इतका आनंद झाला की काही प्रमाणाच्या बाहेर आनंद झाला. निर्यातीचा आकडा वेगानं वाढू लागला. पहिल्या वर्षी बाग लावला, फक्त 1 लाख रुपये झाले. पण ज्या वेळेस सह्याद्रीपासून जात्या त्यावेळेस पासून 9 लाख वात्या, 8 लाख वात्या, 10 लाख वात्या, आणि सह्याद्री म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना एक सोनं देऊ राहिली. आता मागे वळून बघणं नव्हतंच. आंतरराष्ट्रीय दर्जाचे पॅक हाऊसेस, कोल्ड स्टोरेज अशी मोठी व्यवस्था उभारत या छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या कंपनीने एक मोठा चमत्कार करून दाखवला. फक्त एका दशकात सह्याद्री बनली भारतातील नंबर 1 ची द्राक्ष निर्यातदार कंपनी. आणि सोबतच यापूर्वी द्राक्षाच्या निर्यातीत कुठेच नसणारा भारत बनला जगातील एक प्रमुख द्राक्ष निर्यातदार देश. फक्त द्राक्षावरच न थांबता कंपनीने इतरही अनेक पिकांमध्ये उतरायला सुरुवात केली. एक खूप मोठी प्रोडक्ट लाईन आज आम्ही तयार केलेली आहे. टोटली एकूण 42 कंट्रीजमध्ये आमचं माल जात आहेत. आणि या संपूर्ण यंत्रणेचे मालक आहेत हेच छोटे छोटे शेतकरी. एकीच्या तत्वावर छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी जो पाया घातला होता, आज त्यावर यशाची एक सुंदर इमारत उभी आहे. ही सर्व आज जी काही सह्याद्री पूर्ण उभी राहिली, ही सर्व या छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज ही यंत्रणा स्वतःच्या मालकीची उभी केली. सह्याद्रीची जेव्हा वार्षिक सभा असते तर सर्व सभासद गाड्या घेऊन येतात, तर त्या गाड्या उभ्या करायला इथे जागा नसते. तुमची कहाणी ही एक अविश्वसनीय अशी कहाणी आहे. तुम्ही जे करत आहात ते फक्त भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला प्रेरणा देणार आहे. एकेकाळी अनिश्चिततेचं जीवन जगत असलेल्या छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी आज जागतिक स्तरावर आपली पताका फडकावली आहे. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. गुरु ठाकूर याच्या या ओळी या शेतकऱ्यांवर अचूक लागू पडतात की नाही? काय खरंच कमाल करून दाखवली यांनी. यांना माझा मनापासून सलाम. राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या गटाला 25 लाख, द्वितीय गटाला 15 लाख आणि तृतीय गटाला 10 लाख रुपयांचं बक्षीस. दोस्तो, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण सह्याद्रीचं तुफान अनुभवलं. या छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी खरंच अविश्वसनीय कामगिरी करून दाखवली आहे. पण त्यांनी काय असं वेगळं केलं की त्यांना आव्हानांना अत्तर म्हणून स्वीकारता आलं आणि नजरेत नजर रोखून आयुष्याला उत्तर देता आलं? तर त्यांनी शेतीतल्या रावणाच्या 10 तोंडांशी एकट्यानं नाही तर एकत्र येऊन लढा दिला. शेती क्षेत्रात सह्याद्रीनं एक पणती तेवत ठेवली आहे, याचा प्रकाश महाराष्ट्रभर पसरवता येईल का? या पणतीनं 1000 पणत्या पेटवता येतील का? हाच विचार मनात ठेवून महाराष्ट्रात एक जबरदस्त प्रयोग सुरू झालेला आहे. कुठला? चला बघूया. 2016 पासून सत्यमेव जयते वॉटर कपच्या माध्यमातून महाराष्ट्रात दुष्काळाविरुद्ध एक युद्ध सुरू झालं. आपापसातले हेवे दावे विसरून शेकडो गावकरी एकत्र आले. पाणलोट विकासाचं ज्ञान त्यांनी मिळवलं. रणरणत्या उन्हात श्रमदान केलं.
आणि धरतीचा चेहरा मोहराच बदलून टाकला. प्रयत्नांच्या या पराकाष्ठेनं निसर्गालाही पाजर फुटला. घामाच्या मोबदल्यात मिळालं पाणी. एकेका टँकरकडे डोळे लावून बसणारी शेकडो गावं पाणीदार झाली. गावागावात तयार झालेल्या या एकतेच्या भांडवलावर आता एक नवीन झेप घेण्याची वेळ आली आहे. वेळ आली आहे घाम गाळून मिळवलेल्या या हक्काच्या पाण्याचं समृद्धीत रूपांतर करण्याची. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी पाणी फाउंडेशन घेऊन आलंय सत्यमेव जयते फार्मर कप. एकजूट, ज्ञान, श्रमदान आणि स्पर्धा या स्तंभांच्या आधारावर शेतकऱ्यांना समृद्धीकडे घेऊन जाण्याचा हा आहे एक प्रयत्न. ही स्पर्धा आहे शेतकरी गटांमध्ये. आपापसातले हेवेदावे विसरून पीकनिहाय शेतकरी गटाच्या रूपात एकत्र येणं. पूर्वापार चालत आलेल्या इर्जिक पद्धतीनं एकमेकांच्या शेत बांधावर जाऊन श्रमदान करणं. अद्ययावत ज्ञान अर्जित करून शेतीच्या शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब करणं. विषमुक्त शाश्वत शेतीच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाकणं. शेती व्यवसायाचं आर्थिक गणित नीट समजून घेणं. जमा खर्चाची चोख नोंद ठेवणं. खरेदी विक्रीसाठी एक गट म्हणून बाजारात उतरणं. आणि याबरोबरच गटाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीची कामं हाती घेणं. या सर्व गोष्टींसाठी आहेत या स्पर्धेमध्ये गुण. शेतकऱ्यांना समृद्धीकडे घेऊन जाणाऱ्या या स्पर्धेचं 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण धूमधडाक्यात पार पडलं. फिल्म्स, विविध खेळ, प्रात्यक्षिक आणि भरपूर मजा करत शेतीचं नवीन ज्ञान, नवीन दृष्टिकोन शेतकऱ्यांना मिळाला. नव्या आत्मविश्वासाने, नव्या उर्मीने सज्ज झालेले हे शेतकरी या स्पर्धेत आता जोमाने उतरले आहेत. स्पर्धा म्हटली की नियमही आले आणि बक्षीसही. राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या गटाला 25 लाख, द्वितीय गटाला 15 लाख आणि तृतीय गटाला 10 लाख रुपयांचं बक्षीस. प्रत्येक तालुक्यात प्रथम येणाऱ्या गटाला 1 लाख रुपयांचं बक्षीस. कोण होणार महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट शेतकरी गट? स्पर्धा असणार आहे मोठ्या चुरशीची. कुणास ठाऊक या कहाणीत तुम्ही सुद्धा एक दिवस एक पात्र म्हणून प्रवेश कराल आणि एक नवीनच ट्विस्ट घेऊन याल. मित्र, सत्यमेव जयते फार्मर कपच्या रूपानं शेतीच्या क्षेत्रात एक नवी कहाणी सुरू झाली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही कहाणी एका दीर्घ कादंबरीचं स्वरूप घेणार आहे. या कादंबरीतील घटना तुमच्या आमच्या डोळ्यांदेखत उलगडत जाणार आहेत. नवनवीन पात्र यात प्रवेश करणार आहेत. या पात्रांच्या सुखदुःखांमध्ये आपण त्यांच्यासोबत असणार आहोतच. कुणास ठाऊक या कहाणीत तुम्ही सुद्धा एक दिवस एक पात्र म्हणून प्रवेश कराल आणि एक नवीनच ट्विस्ट घेऊन याल. फार्मर कप हा एक प्रयोग आहे. हा प्रयोग यशस्वी करण्यात आपापली भूमिका आपण सगळेच जण नक्कीच पार पाडू शकतो. पुढील काही महिन्यांमध्ये प्रयोगाचा निकाल आपल्या हाती येईलच, पण काही गावागावातलं वातावरण यामुळे ढवळून निघेल यात माझ्या मनात अजिबात शंका नाही. बघा ना, काय उत्साह आहे लोकांमध्ये. या प्रवासात तुमची साथ लाख मोलाची आहे. तर भेटूया पुढच्या भागात. कळावे लोभ असावा, तुफान आलाय.